सुंगट आला ताजे एक ड्राय रांदे करता आता उदरायता आमच्या उदरानं क्लीन करून दवरला एक 6 बेडगे मिरसांग घेतल्या इथे कोथंबर 1 चमचे 1/4 चमचे बडेशेपी 1/4 चमची जिरे एक ಸ್ವಲ್ಪ मीरे 2 येळ 2 लवंग 4 काजू बी घाल्या ते सकट घालून मिक्सीन तू पिठी करून घेता ड्राय मसाला रेडी झाला कंचे रांदे घालेत ना बटाट्याक मशरूमाक पुरायक घालत लसूण डायले घालता लसूण भाजत आयले मस्त भाजची नाका टोमॅटो घालता मीठ घालता पिठी घालतात मिक्सरान भितरी पिठी केलेले भारी लायक करून बोळून येता आता तो घालता घालून शकता नीट छान असतं हे देऊ दागांग चालू सुंदर आणि ऑफ करता थोडंसं मग कतकत येतं सुंगड शिजला कोरमळ मात भारी लाक येतस सुंगटा रांदे रेडी झाल्या प्लीज हे व्हिडिओक लाईक करायची आणि कशी झाला म्हणून ट्राय करून खंडित कमेंट करायची आणि डोंट फॉरगेट टू सबस्क्राइब आवर चॅनल.